गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आज आपण केमिकल थर्मोडायनॅमिक्समधले पुढचे 3 पॉईंट जे आहेत, एक्सप्रेशन फॉर प्रेशर व्हॉल्यूम वर्क, त्याच्यामध्ये ॲट कॉन्स्टंट प्रेशर, प्री एक्सपान्शन अँड ॲट व्हेरिएबल प्रेशर, हे 3 पॉईंट्स आपण यामध्ये पाहणार आहोत. याच्यामधले पहिले 2 पॉईंट्स जे आहेत, एक्सप्रेशन फॉर प्रेशर व्हॉल्यूम वर्क आणि दुसरा असेल तो प्री एक्सपान्शन, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. So first we see expression for pressure volume work. Consider a certain amount of gas which is enclosed in a cylinder fitted with a frictionless rigid movable piston of area A and the P is pressure of gas. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं, सिलेंडर घेतलेला आहे, त्या सिलेंडरमध्ये गॅस एनक्लोज केलेला आहे, त्या गॅसचं जे प्रेशर असेल ते P असेल आणि जो पिस्टन असेल तो पिस्टन मूवेबल पिस्टन असेल, जो त्या ठिकाणी गॅसचं एक्सपान्शन आणि कॉम्प्रेशनच्या दरम्यान त्याचं मूवमेंट होत राहणार आहे. ह्याच्यातल्या टर्म ज्या आहेत, पी प्रेशर ऑफ गॅस मायनस पी एक्स एक्सटर्नल ॲटमॉस्फिअरिक प्रेशर, ए एरिया ऑफ द पिस्टन्स, V1 इनिशियल व्हॉल्यूम ॲट टेम्परेचर T, V2 फायनल व्हॉल्यूम ॲट टेम्परेचर T, आणि डी जे असेल ते त्या ठिकाणी गॅसचं जे एक्सपान्शन होईल त्या गॅसच्या एक्सपान्शनच्या दरम्यान पिस्टननं जे डिस्टन्स त्या ठिकाणी कव्हर केलेलं असेल ते अंतर असेल डी. मग याच्यामध्ये 2 कंडिशन्स असणार आहेत. एक असणार आहे गॅसचं एक्सपान्शन, दुसरं असणार आहे त्या ठिकाणी गॅसचं कॉम्प्रेशन. तर गॅसचं एक्सपान्शनच्या दरम्यान वर्क डन कसं होतं किंवा त्याचं एक्सप्रेशन कोणतं आहे ते आपण आता पाहणार आहोत. सो फर्स्ट, on expansion, the force exerted by a gas is equal to the area of the pistons multiplied by pressure with which the gas pushes against pistons. ज्यावेळेला गॅस एक्सपान्शन होईल त्यावेळेला जो फोर्स असेल, गॅसने एक्झर्ट केलेला जो फोर्स असेल तो त्या पिस्टनचा जो एरिया असेल ए आणि ते इंटू प्रेशर असं असणार आहे. इक्वेशन जे असणार आहे त्या ठिकाणी एफ इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल इंटू ए. या ठिकाणी पी एक्सटर्नल जे असेल ते त्या ठिकाणी एक्सटर्नल ॲटमॉस्फिअरिक प्रेशर असेल आणि त्याला जे साईन दिलेलं असेल ते त्या ठिकाणी मायनस साईन असेल, कारण त्या ठिकाणी या ठिकाणी गॅसचं एक्सपान्शन होतं आहे आणि वरच्या बाजूनं त्या ठिकाणी एक्सटर्नल ॲटमॉस्फिअरिक प्रेशर असणार आहे. मग याच्यामध्ये ज्या वेळेला गॅसचं एक्सपान्शन झालेलं असेल त्यावेळेला पिस्टन जो असेल तो त्या ठिकाणी पिस्टन्स डी डिस्टन्सनं त्या ठिकाणी मूव्ह झालेला असेल. म्हणजे त्या ठिकाणी V1 पासून V2 आपण जर डायग्रॅममध्ये जर पाहिलं तर पिस्टन्स त्या ठिकाणी V1 आणि V2 पर्यंत गेलेला आहे, तो डिस्टन्स D मध्ये. मग हे ज्या वेळेला गॅसचं एक्सपान्शन झालेलं असेल त्यावेळेला त्या ठिकाणी वर्क झालेलं असेल, द अमाऊंट ऑफ वर्क डन इज इक्वल टू द force multiplied by distance. So therefore W is equal to F into D. मग हे जे पहिले इक्वेशन असेल त्या ठिकाणी F is equal to minus P external into A, याची व्हॅल्यू आपण या W is equal to F into D मध्ये पुटअप करणार आहोत. Therefore W is equal to minus P external into A into D. मग A into D काय आहे त्या ठिकाणी, A into D is equal to डेल्टा V, एरिया into डिस्टन्स. त्या ठिकाणी पिस्टननं ज्या पिस्टनचा एरिया ए असेल त्यानं त्या ठिकाणी एक्सपान्शनच्या दरम्यान, गॅसच्या एक्सपान्शनच्या दरम्यान त्या ठिकाणी डिस्टन्स डी कव्हर केलेला असेल ते असेल त्या ठिकाणी चेंज इन व्हॉल्यूम फ्रॉम V1 टू V2. देअरफॉर A इंटू डी इज इक्वल टू डेल्टा व्ही. डेल्टा व्ही म्हणजेच त्या ठिकाणी V2 मायनस V1. V2 इज फायनल व्हॉल्यूम ऑफ द गॅस अँड V1 इज द इनिशियल व्हॉल्यूम ऑफ द गॅस. देअरफॉर W इज इक्वल टू मायनस P एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही or W is equal to minus P external into V2 minus V1. हे जे इक्वेशन असेल, इक्वेशन नंबर 4.5 मध्ये 2 इक्वेशन दिलेले असतील, ते इक्वेशन असणार आहे इट इज एक्सप्रेशन फॉर प्रेशर व्हॉल्यूम वर्क ॲट कॉन्स्टंट प्रेशर. आता यामध्ये 2 कंडिशन असेल, एक गॅसचं एक्सपान्शन असेल, दुसरं त्या ठिकाणी गॅसचं कॉम्प्रेशन असेल. मग ज्या वेळेला गॅसचं एक्सपान्शन होतं त्यावेळेला त्या ठिकाणी पिस्टन जो असेल तो पिस्टन त्या ठिकाणी वरच्या बाजूनं त्या ठिकाणी पुश केला जाईल, त्या ठिकाणी फ्रॉम इनिशियल व्हॉल्यूम V1 टू फायनल व्हॉल्यूम V2. मग यात कंडिशन असणार आहे V2 इज ग्रेटर दॅन V1 आणि हिअर वर्क इज डन बाय द सिस्टम अगेन्स्ट कॉन्स्टंट अगेन्स्ट एक्सटर्नल प्रेशर PEX.
ऑन द सराउंडिंग. देअरफॉर डब्ल्यू इज हॅव्हिंग निगेटिव्ह व्हॅल्यू. डब्ल्यूचं साईन त्या ठिकाणी निगेटिव्ह असणार आहे. आणि दुसरं जे असेल त्या ठिकाणी गॅसचं कॉम्प्रेशन होणार आहे. त्या ठिकाणी गॅसचं कॉम्प्रेशन होत असताना त्या ठिकाणी पिस्टन खालच्या बाजूने ढकलला जाईल. त्या ठिकाणी पिस्टन V1 पासून V2 पर्यंत जाईल. परंतु या कंडिशन असणार आहे त्या ठिकाणी V1 इनिशियल व्हॉल्यूम जास्त असणार आहे आणि फायनल व्हॉल्यूम कमी असणार, म्हणजे V1 इज ग्रेटर दॅन V2. आणि W जे असेल त्या ठिकाणी W ची व्हॅल्यू त्या ठिकाणी पॉझिटिव्ह असणार आहे. हे त्या ठिकाणी एक्सप्रेशन फॉर प्रेशर व्हॉल्यूम वर्क असणार आहे. आता याच्यामध्ये दुसरं जे असेल त्या ठिकाणी फ्री एक्सपान्शन. प्रेशर व्हॉल्यूम वर्क ड्युरिंग प्री एक्सपान्शन. प्री एक्सपान्शन मीन्स एक्सपान्शन अगेन्स्ट झिरो अपोजिंग फोर्स. या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की जो त्या ठिकाणी गॅसचं प्रेशर असेल तो ड्रायव्हिंग फोर्स असेल आणि त्या ठिकाणी एक्सटर्नल प्रेशर असेल तो अपोजिंग फोर्स. मग याच्यामध्ये जर अपोजिंग फोर्स पी एक्सटर्नल जर झिरो असेल आणि अशी कंडिशन असते व्हॅक्यूममध्ये आणि पी एक्सटर्नल जर त्या ठिकाणी झिरो असेल तर कोणत्याही प्रकारचं वर्क या ठिकाणी होणार नाही. म्हणजेच पहिलं जे इक्वेशन असेल 4 पॉईंट इक्वेशन W इज इक्वल टू मायनस PEX इंटू डेल्टा V. याच्यामध्ये मायनस PEX ची व्हॅल्यू म्हणजेच एक्सटर्नल प्रेशर असेल किंवा अपोजिंग फोर्स असेल तो झिरो ठेवलं त्यानंतर त्या ठिकाणी W ची व्हॅल्यू झिरो येईल. म्हणजेच प्री एक्सपान्शनसाठी त्या ठिकाणी प्रेशर व्हॉल्यूम वर्कचं इक्वेशन असेल W इज इक्वल टू 0. In other words, no work is done when the gas expands freely in vacuum. यानंतर या वर्कची आणि एनर्जीची त्या ठिकाणी युनिट्स दिलेले आहेत 4.4.2. त्याचं कन्वर्शन केलेलं आहे 1 जूल इक्वल टू 1 किलोग्रॅम मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर एटसेट्रा. आणि त्या ठिकाणी 1 बार इक्वल टू 10⁵ पास्कल एटसेट्रा आणि 1 क्युबिक डेसिमीटर बार इज इक्वल टू 100 जूल. त्यावेळेला आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत त्यावेळेला हे युनिट्स त्या ठिकाणी यूज करायचे आहेत. याच्यामध्ये या दोन्हीवरती त्या ठिकाणी आपल्याला 3 प्रॉब्लेम्स दिलेले आहेत. प्रॉब्लेम नंबर 4.1, 4.2 अँड 4.3. प्रॉब्लेम 4.1 जर पाहिलं तर त्या ठिकाणी 3 मोल्स ऑफ एन आयडियल गॅस आर एक्सपांड आयसोथर्मली फ्रॉम 15 cubic decimeter to 20 cubic decimeter at constant external pressure of 1.2 bar. Estimate the amount of work in cubic decimeter bar and joule. याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पी एक्सटर्नलची व्हॅल्यू दिलेली आहे 1.2 बार, V1 दिलेला आहे 15 क्युबिक डेसिमीटर, V2 दिलेला आहे 20 क्युबिक डेसिमीटर. दिलेले इक्वेशन जर असेल त्या ठिकाणी W इज इक्वल टू मायनस PEX इंटू डेल्टा V इज इक्वल टू मायनस PEX इज इक्वल टू V2 मायनस V1. या व्हॅल्यू त्या ठिकाणी पुटअप करायच्या आहेत आणि W ची किंमत त्या ठिकाणी फर्स्ट क्युबिक डेसिमीटर इंटू बार असं येईल. आणि ही जी व्हॅल्यू आलेली आहे त्याला 100 त्या ठिकाणी मल्टिप्लाय केलं की तुम्हाला डायरेक्ट त्या ठिकाणी याची व्हॅल्यू जूलमध्ये ऑब्टेन होणार आहे. सेकंड एक्झाम्पल असेल 4.2. कॅल्क्युलेट द कॉन्स्टंट एक्सटर्नल प्रेशर रिक्वायर्ड टू कॉम्प्रेस 2 मोल्स ऑफ एन आयडियल गॅस from volume of 25 cubic decimeter to 13 cubic decimeter when the work obtained is 4862.4 joule. यामध्ये आपल्याला इक्वेशन असेल तेच इक्वेशन यूज करायचं. याच्यामध्ये फक्त V1 दिलेला आहे 25 क्युबिक डेसिमीटर, V2 दिलेले आहे 13 क्युबिक डेसिमीटर आणि W ची व्हॅल्यू डायरेक्ट दिलेली आहे. आपल्याला P एक्सटर्नलची व्हॅल्यू काढायची आहे. ही W ची व्हॅल्यू दिलेली आहे जूलमध्ये. मग त्याचं कन्वर्शन पहिल्यांदा आपल्याला क्युबिक डेसिमीटर इंटू बार करत असताना त्याला 100 जूलनं त्या ठिकाणी किंवा 100नं तुम्ही जर डिवाइड केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी त्याची व्हॅल्यू क्युबिक डेसिमीटर इंटू बारमध्ये येणार आहे. त्या व्हॅल्यू जर तुम्ही याच्यामध्ये इक्वेशन रिअरेंज करून जर पुटअप केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला पी एक्सटर्नलची जी व्हॅल्यू असेल ती बारमध्ये येणार आहे. यानंतर थर्ड एक्झाम्पल असेल प्रॉब्लेम 4.3. 200 ml ethylene gas and 150 ml of HCl gas were allowed to react at 1 bar pressure according to the reaction. C2H4 plus HCl to form ethyl chloride. Calculate the PV works in joules. इक्वेशन्स आपल्याला हेच यूज करायचं आहे W इज इक्वल टू मायनस PEX इंटू डेल्टा V. मग याच्यामध्ये ज्या वेळेला आपण रिॲक्शन ऑब्झर्व करतो त्या रिॲक्शनमध्ये HCl गॅस जे असेल त्या ठिकाणी 1 मोल आहे, इथिलिनचा 1 मोल आहे आणि हे दोन त्या ठिकाणी रिॲक्ट होऊन
1 मोल त्या ठिकाणी इथिल क्लोराईडचा फॉर्म झालेला आहे. म्हणजेच त्या ठिकाणी 150 ml ऑफ HCl reacts with 150 ml of ethylene gas out of 200 ml to form 150 ml of C2H5Cl. मग V1 जे असेल त्या ठिकाणी 2 ते रिएक्टंट जे असतील त्या ठिकाणी इथिलीन गॅस आणि HCl त्याचं जे इनिशियल व्हॉल्यूम असेल त्याचे ॲडिशन असेल ते म्हणजे 150 ml प्लस 150 ml इज इक्वल टू 300 ml. 300 ml इज इक्वल टू 0.3 cubic decimeter or 0.3 liter. V2 असेल त्या ठिकाणी 150 ml इज इक्वल टू 0.15 लिटर और 0.15 क्युबिक डेसिमीटर. एक्सटर्नल प्रेशर दिलेला आहे त्या ठिकाणी 1 बार. या व्हॅल्यू जर तुम्ही याच्यामध्ये पुटअप केले तर त्या ठिकाणी तुम्हाला W ची व्हॅल्यू जे असेल त्या ठिकाणी फर्स्ट क्युबिक डेसिमीटर इंटू बारमध्ये येणार आहे. त्याला 100 त्या ठिकाणी मल्टिप्लाय जर केलं तर तुम्हाला W ची व्हॅल्यू 15.0 जूल त्या ठिकाणी येणार आहे. हा व्हिडिओ या 2 वर्कडनसाठी एक्सप्रेशन फॉर प्रेशर वॉल्यूम वर्क ॲट कॉन्स्टंट प्रेशर अँड प्रेशर वॉल्यूम वर्क ॲट फ्री एक्सपान्शन या दोन्हीसाठी आहे. यानंतरचा जो असेल त्या ठिकाणी याच्या पुढचा व्हिडिओमध्ये आपण कन्सेप्ट ऑफ मॅक्सिमम वर्क आणि एक्सप्रेशन फॉर मॅक्सिमम वर्कसाठी त्या ठिकाणी अभ्यास करणार आहोत.